स्पायसी रेसिपीज फ्रॉम अदितीज किचन व्हिडिओ क्रमांक 13 मध्ये आज आपण बघूया अळूवड्या। अळूची पाने 10 पानांची एक जोडी। बाजारात 2 प्रकारची अळूची पाने मिळतात, जाडसर व रंगाने थोडी गडद। अळूच्या पानांचे देठ काढून पाने स्वच्छ धुवून पुसून घ्यावी। अळूची पाने पालथी करून त्याचे जाड असलेले देठ सुरीने कापा व त्यावर लाटणे फिरवा। मसाला बनवायचे साहित्य: 2 वाट्या चण्याचे पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे तिखट, 3 चमचे धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, मीठ चवीनुसार, पाव वाटी चिंचेचा कोळ, पाव चमचा हिंग घातलेला, लिंबाच्या आकारा इतका गूळ। गोड आवडत असल्यास थोडा जास्त घाला। थोडे थोडे पाणी घालून मसाला एकजीव करून घ्या। जास्त पातळ होणार नाही याची खबरदारी घ्या। पाने उलट करून मसाला हाताने पानांना सगळीकडून मीठ लावून घ्या। दुसरे पान पालथे करून मसाला लावलेल्या पानावर ठेवा। अशा रीतीने सगळी पाने आलटून पालटून वर खाली एकावर एक ठेवा। दोन्ही बाजूने पाने थोडी दुमडून त्याची गोलाकार वळकटी करा। पाने एकमेकांना व्यवस्थित चिकटण्यासाठी गरजेनुसार मसाला लावून घ्या। इथे आपण 5 पानांची एक वळकटी बनवली आहे। अशीच एक दुसरी वळकटी सुद्धा बनवून घ्या। जाळीच्या भांड्यात एक वळकटी ठेवून कुकरच्या भांड्यात पाणी घालून जाळीवाले भांडे ठेवा व कुकरला शिट्टी न लावता 15 ते 20 मिनिटे शिजवा। शिजल्यावर पानांचा रंग बदलतो तेव्हा गॅस बंद करा। थंड झाल्यावर सुरीने तुकडे करून घ्या। पॅनमध्ये तेल गरम करून त्यात वड्या एक-एक करून घाला। गॅस मध्यम आचेवर ठेवून वड्या दोन्ही बाजूने कुरकुरीत तळून घ्या। तळलेल्या वड्या टिश्यू पेपरवर काढून घ्या।
तुपातील थोडे भाजून घ्या. तर तळलेल्या अळूवड्यांवर पसरवून घाला. आपल्या कृत्रिम अळूच्या वड्या आता तयार आहेत.